काँग्रेस आमदार असलम शेख सध्या आमच्या सोबत आहे. असलम भाई, ब्रिज उद्घाटनच्या आधी श्रेयवादची लढाई इथे पाहायला मिळत आहे, काय प्रतिक्रिया? अहो, खासदारला 6 महिने झाले ना निवडून ये. 6 महिने पण झाले का ना झेंडा फिरवायला आले? ती महानगरपालिकाची शाळा 1 वर्ष झाली तिकडे चालू आहे. 1 वर्षापासून तिकडे सुमारे 1500 मुलं शिकत आहेत, त्याचं उद्घाटन करायला आलं. हे हरियाणाचा झटका लागला आहे, त्यांना शुद्ध नाही काय करायचं काय नाही करायचं. एवढा मोठा माणूस दुसऱ्याचा श्रेय घेण्यासाठी येतोय, मला वाटते हे बरोबर नाही. पण तुम्ही उद्घाटन करणार आहात का आज? नाही, असं आहे, महानगरपालिकाचा कार्यक्रम आहे, त्याला आम्ही सपोर्ट करू. पण कोणी उगाच बॅनर लावणार रातोरात आणि हे करणार, हे योग्य नाही. तुमचा विरोध कोणाचा आहे? भाजपचा आहे की ब्रिजचा विरोध? नाही, आमचा विरोध हे आहे की त्यांनी आपला बुद्धी वापरावा. केंद्रीय मंत्री आहेत, तिकडनं पैसे आणावं आणि या मतदारसंघामधील त्यांनी जर लावलं तर एक चांगलं होईल. मतदारसंघाला एक गुण असतो, जेव्हा कोण एक मंत्री होतोय ज्या मतदारसंघातनं, लोकांचा फार स्वप्न असतो की हा मोठी कामं करणार. पण दुसरे लोकांची श्रेय घेण्यासाठी येणार तर लोक त्यांना सोडणार नाही. ब्रिजचं काम कधी सुरू झाला होता आणि कधी तुम्ही किती टायमाला? आमचा सरकार होता, आम्ही ब्रिज पास केला, ब्रिजचं उद्घाटन आम्ही केलं, ब्रिजला वारंवार आम्ही याची पाहणी केली. ब्रिजचा कंत्राटदार हा चोर आहे, त्याने उशीर केला, त्याच्यावरती आम्ही कारवाई करायला लावली. त्याला 4 लाखपेक्षा जास्त दंड लावला, त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकायला सांगितलं, तरी सुद्धा झालं नाही. हे आता 1 महिना आधी आले आणि सांगतात की आम्ही करून घेतलंय. भाजपचे जे लोक आहेत ते सांगतात की पियुष गोयल आल्यानंतर कामामध्ये गती आली आणि लोक असं आहे की 1 महिन्यामध्ये पूल बांधणारा हाच मंत्री होऊ शकतोय जगात. ते काँग्रेसचे आमदार असलम शेख जे सांगत आहेत की भाजपचे लोक फक्त श्रेय घेत आहेत, हा काम आम्ही सुरू केलं होतं आणि आमच्या कामामुळे हा ब्रिज आज कम्प्लीट झाला आहे. कॅमेरामॅन चरणसह गोविंद ठाकूर, TV9 मराठी, मुंबई. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.